Okay, everyone, please mark your presenting. Is my screen visible to you clearly? Let me know in the chat box whether my screen is visible or not. Yes. Okay. So we will start with standard fifth. Standard fifth, EVS 1, lesson number 8. Okay. Lesson number 8 पासून आपण सुरुवात करूया. So your lesson number 8 is public facilities and my school. म्हणजेच सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा. शाळेमध्ये कोणकोणत्या सार्वजनिक सुविधा भेटतात आणि आपण ज्या सोशल लाईफ मध्ये राहतो, आपण ज्या काही एन्व्हायरमेंट मध्ये राहतो, तिथे आपल्याला आपल्या आजूबाजूला कोणकोणत्या सार्वजनिक सुविधांचा लाभ घ्यायला मिळतो, ते आपण सगळं या लेसन मध्ये शिकणार आहोत. ओके. सो पहिल्यांदा सांगा मला, पहिले तुमच्यासाठीच एक क्वेश्चन आहे. 6th स्टँडर्ड वाले तुम्ही पण आन्सर देऊ शकता. ओके. Which public facilities are available inside and outside your home? आपल्या घरामध्ये आणि घराबाहेर कोणकोणत्या सार्वजनिक सुविधा आपल्याला मिळतात सांगा. सगळ्यांच्या घरामध्ये येस साची. सगळ्यांच्या घरामध्ये पाणी येतं. येस. ओके. येतं. मग ती काय आहे? सार्वजनिक सुविधा आहे. राईट. आपल्याला सगळ्यांना पब्लिक एक फॅसिलिटी मिळालेली आहे. ती आहे ती सार्वजनिक सुविधा आहे. त्यानंतर तुमच्या गावांमध्ये सगळीकडे सार्वजनिक टॉयलेट्स आहेत. येस ऑर नो? येस. ओके. अजून कोणकोणत्या आहेत सुविधा? काय काय मिळतं आपल्याला? सगळ्यांकडे लाईट आहे घरात. मग ती पण पब्लिक फॅसिलिटीज आहे. आपण त्यासाठी बिल भरतो ना, प्रत्येक महिन्याचं लाईटचं बिल भरतो ना आपण. मग ही आपल्यासाठी भेटणारी एक सार्वजनिक सुविधा आहे. ओके. त्यासाठी अप्लाय करावं लागतं आपल्याला. जर आपण नवीन घरात राहायला गेलो तर तिथे ते सगळं लाईटचं सिस्टीम आपल्याला करून घ्यावं लागतं. मग डायरेक्ट कुठून पण वायर टाकली आणि आपल्याला लाईट मिळाली असं आहे का? नाही. सार्वजनिक पद्धतीने ते सगळं आपल्याला अप्लाय करून प्रत्येक गोष्टीला आपल्याला गव्हर्नमेंटच्या रूल्स थ्रू जावं लागतं. मग याला सार्वजनिक सुविधा म्हणतात. ओके. विच ऑफ द फॅसिलिटीज डू यू यूज? कोणत्या सुविधा तुम्ही वापरता त्यापैकी सांगा मला. लाईट आपण वापरतो, शौचालय वापरतो, स्वच्छतागृह वापरतो. राईट. येस. ओके. पिण्याचं पाणी वापरतो. पिण्याचं काय प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला पाण्याची गरज असते. राईट. ओके. वी ऑल यूज पब्लिक सर्व्हिसेस अँड फॅसिलिटीज. आपण सगळेच या सार्वजनिक सेवा सुविधांचा वापर करत असतो. वॉटर सप्लाय, इलेक्ट्रिक सप्लाय, health services, education and transport are some important public services. मग त्यापैकी पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण आणि वाहतूक या काही महत्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत. These services are meant for everyone. The services, the organizations that provide them and we ourselves are all part of a system. Our school is also a part of that system. मग या सेवा प्रत्येक फक्त एका घरासाठी किंवा 2 ते 3 लोकांसाठी असतात का? नाही. तर त्या समाजात राहणाऱ्या प्रत्येकासाठी असतात. त्या देणाऱ्या संस्था आणि आपण यांची मिळून एक सार्वजनिक व्यवस्था निर्माण होत असते आणि आपली शाळा देखील या सार्वजनिक व्यवस्थेचा, या सिस्टीमचा एक भाग आहे. बघा, इथे तुम्हाला काही what they have told us की put a right mark in front of all the services available at your school. तुमच्या शाळेमध्ये यापैकी कोणकोणत्या सर्व्हिसेस अवेलेबल आहेत ते मला येस किंवा नो सांगा. डायरेक्टली माईक ऑन करून तुम्ही सांगू शकता. सफिशियंट क्लासरूम, पुरेशा वर्ग खोल्या. Yes. सर नो? येस. ओके. Yes. गर्ल्स टॉयलेट, Yes. बॉयज टॉयलेट. Yes. Yes.
ड्रिंकिंग वॉटर, Yes. रॅम्प Yes. रॅम्प स्टेज टाईप काहीतरी रॅम्प आहे ज्याच्यावर तुमचं गॅदरिंग वगैरेचे परफॉर्मन्स होतात आहे का रॅम्प? Yes, teacher. प्लेग्राऊंड, Yes. Yes. Yes, teacher. मिड डे मील स्कीम, दुपारी काही जणांना जेवण मिळतं शाळेतून आहे का तुमच्याकडे मिड डे मील? Yes. Teacher. ओके, काही जणांकडे नाही. स्कूल फेन्स, शाळेला कुंपण आहे तुमच्या. Yes. लायब्ररी, Yes. लायब्ररी, No. Yes. Oh. वाचनालय, नो. Yes, teacher. इलेक्ट्रिक, Yes, teacher. ओके, काही जणांकडे आहे. इलेक्ट्रिसिटी सप्लाय, वीज पुरवठा, Yes. ओके. Yes, teacher. Yes. लॅबोरेटरी, लॅबोरेटरी, प्रयोगशाळा, Yes, teacher. स्टडी कॉर्नर, अभ्यास करण्यासाठी कॉर्नर, No, teacher. कम्प्युटर क्लास, संगणक Yes, teacher. कक्षा, मेडिकल मेडिकल फॅसिलिटी, वैद्यकीय सेवा, Yes. ओके. ना व्हेरियस फॅसिलिटीज आर अवेलेबल टू अस टू अवर स्कूल. मग आता तुम्ही खूप गोष्टींना यस सांगितलं म्हणजे आपल्या शाळेत आपल्याला अनेक सुविधा मिळतात. सिमिलर फॅसिलिटीज आर ऑल्सो अवेलेबल आउटसाइड द स्कूल. मग शालेय जीवनाच्या बाहेर सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सार्वजनिक सुविधा मिळतात. बस अँड रेल्वे आर पब्लिक फॅसिलिटीज ऑफ ट्रान्सपोर्ट. बस आणि रेल्वे या वाहतुकीच्या सार्वजनिक सेवा आहेत. We also use several other public services and facilities such as the postal service, telephone, fire brigade, police, bank, theater, parks, gardens, and swimming pools. We must use these facilities responsibly. मग त्यासोबतच आपण टपाल सेवा, दूरध्वनी, अग्निशमन दल, पोलीस, बँक, नाट्यगृहे, बाग बगीचे, पोहण्याचे तलाव यांसारख्या अनेक सार्वजनिक सुविधा देखील वापरत असतो. मग यांचा वापर आपण जबाबदारीने केला पाहिजे. The school is our world outside our house. We like our school just as we like our homes. Each school has its own unique identity. Find out the unique feature of your school and prepare a poster. मग आपली शाळा म्हणजे घराबाहेरचं आपलं जगच. आपण अर्धा दिवस तर शाळेतच असतो, बरोबर? मग आपल्याला जसं घर आवडतं तशी शाळा देखील आवडते. शाळा ही आपली प्रत्येक शाळेची स्वतःची एक ओळख असते. मग तुमच्या शाळेची तुम्ही वैशिष्ट्ये सांगून एक पोस्टर तयार करू शकता. त्यामुळे त्यामध्ये तुम्ही इयर ऑफ स्कूल सांगायचंय, सॉरी नेम ऑफ स्कूल, तुमच्या शाळेचं नाव, इयर ऑफ इस्टॅब्लिशमेंट, कधी स्थापन झाली, फाउंडर कोण आहेत, संस्थापक, मोटो काय आहे तुमच्या शाळेचं, ब्रीदवाक्य काय आहे, एम्बेलम काय आहे, बोधचिन्ह, नंबर ऑफ स्टुडंट्स गर्ल्स बॉईज किती आहेत, नंबर ऑफ क्लासरूम, वर्ग खोल्यांची संख्या किती आहे, अँड अलॉंग विथ दॅट कलर ऑफ युनिफॉर्म, तुमच्या गणवेशाचा रंग कोणता आहे, नेटवर्दी अकम्प्लिशमेंट, उल्लेखनीय कामगिरी अशी काय केली आहे, अँड अवॉर्ड रिसिव्ड, कोणकोणते पुरस्कार प्राप्त झाले आहेत हे तुम्ही बनवू शकता. ओके. आता इथे तुम्ही पाहू शकता मुलं फुटबॉल खेळत आहेत प्लेग्राऊंडवर. सो स्कूल इज फॉर एव्हरीवन. आपण मागच्याच लेसन मध्ये शिकलोय की शाळा सर्वांसाठी आहे आणि त्यामध्येच प्राथमिक शिक्षण हा सर्वांचा अधिकार देखील आहे. इच चाइल्ड हॅज अ राईट टू गो टू स्कूल अँड लर्न. प्रत्येक मुलाला हा अधिकार आहे की तो शाळेत जाऊन शिकू शकेल. दिस इज कॉल्ड अ राईट टू एज्युकेशन. याला शिक्षणाचा हक्क असं म्हटलं जातं. अकॉर्डिंग टू द राईट टू एज्युकेशन ऍक्ट, every child between the ages of 6 and 14 must go to school and complete primary education. मग हा जो शिक्षणाचा अधिकार आहे या हक्क कायद्यानुसार 6 ते 14 वयोगटातील सर्व मुला-मुलींनी शाळेत जाऊन आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं पाहिजे. For children with special needs, the upper age limit is 18 years of age instead of 14. मग ज्यांना विशेष गरज आहे अशा मुला-मुलींसाठी कमाल वयाची अट ही 18 वर्ष आहे.
रोल ऑफ द कम्युनिटी इन द डेव्हलपमेंट ऑफ स्कूल. मग शाळेच्या जडणघडणीत समाजाचा सहभाग कसा असतो पहा. मेनी पीपल अँड इन्स्टिट्यूशन्स हेल्प टू सेट अप अ स्कूल. मेनी पॅरेंट्स, पास्ट स्टुडंट, writers, artists, sports persons, scientists, and industrialists lend a hand in the growth of school. A school is given assistance in the construction of classrooms, libraries, laboratories, procurement of sports equipment by various sections of society. The community has a role in the development of school. बघा, आपल्या शाळेच्या उभारणीत अनेक व्यक्ती किंवा अनेक संस्था मदत करत असतात. जसं कितीतरी मुलांचे पॅरेंट्स, जे जुने विद्यार्थी होते ते, साहित्यिक, खेळाडू, शास्त्रज्ञ, मोठे मोठे उद्योजक हे आपल्या शाळेच्या वाढीला पैशा स्वरूपात मदत करतात किंवा कोणत्या तरी वेगळ्या स्वरूपात मदत करतात. जसं क्लासरूम बांधून देणे, ग्रंथालय, प्रयोगशाळा किंवा शाळेतील जे मुलांना खेळण्याचं साहित्य आहे ते उपलब्ध करून देणे. या प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी म्हणजे शाळा घडवण्यासाठी देखील समाजाचा त्यामध्ये वाटा असतो. एजंट्स ऑफ क्लीनलीनेस इथे स्वच्छता दूत दिसतात बघा तुम्हाला. आपण लास्ट लेक्चर मध्ये शिकलो होतो की श्रमदान. श्रमदान करणे म्हणजे एखाद्या गावात जाऊन तिथे सगळी साफसफाई करणे हे पाहिलं होतं आपण. अ स्कूल कॅन ऑल्सो हेल्प इन डेव्हलपमेंट ऑफ कम्युनिटी टू सॉल्व्ह अ प्रॉब्लेम. जसं एखादं स्कूल उभारण्यासाठी त्याची जडणघडण करण्यासाठी समाजातील इतर घटक मदत करतात, तसंच समाजाच्या प्रगतीला शाळा मदत करते. कशी पहा. In order to develop habits of cleanliness among the people, the children of a school become agents of cleanliness. गावातील लोकांना स्वच्छतेच्या सवयी लागाव्यात म्हणून शाळेतील काही विद्यार्थी स्वच्छता दूत झालेले इथे पाहायला मिळतात. Backed by the school, they launched a cleanliness drive in the village. They prepared posters asking people not to spit in the street and to dispose of garbage properly. त्यांनी काय केलं? शाळेमार्फत गावामध्ये एक स्वच्छता अभियान राबवलं. त्यामध्ये त्यांनी रस्त्यावर थुंकू नका, कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावा, अशी घोषणापत्र तयार केली. Okay. Then they presented street plays and convinced the resident of the importance of cleanliness. त्यांनी पथनाट्य देखील सादर केली आणि तिथे असणाऱ्या लोकांमध्ये स्वच्छतेचं महत्व काय आहे ते त्यांना पटवून दिलं. Thus, the school had a part in obtaining the Clean Village Award for their village. It helped the village to build its unity. त्यामुळे गावाला जो निर्मल ग्राम पुरस्कार दिला जातो, तो पुरस्कार मिळवून देण्यात शाळेने सहभाग घेतला आणि त्यामुळे गावामध्ये सुद्धा एकजूट निर्माण करण्यासाठी मदत झाली. Now, which topics were discussed in the parent teacher meeting that you could observe? एखाद्या पॅरेंट टीचर मीटिंगला जर तुम्ही गेला असाल तर त्यामध्ये कोणत्या विषयांवर चर्चा केली जाते माहितीये का तुम्हाला? पॅरेंट्स टीचर मीटिंगला एखादी पॅरेंट्स टीचर मीटिंग अटेंड केली का तुम्ही? येस करणिका बोल. मॅम आमची वागणूक कशी असते त्याच्याबद्दल सांगतात आणि अभ्यासू किती आहे किती नाहीये ओके बरोबर. ते सांगतात आणि बाहेरचं खायला जास्त द्यायचं नाही असं सांगतात. ओके. त्याचबरोबर शाळेच्या जडणघडणीत आपण कसा हातभार लावू शकतो हे देखील पॅरेंट्स टीचर मीटिंग मध्ये डिस्कस केलं जातं. त्याचबरोबर शाळेच्या जो काही प्रोग्राम चालू आहे जसं चालू आहे त्यामध्ये तुम्हाला काही बदल हवेत का हे पण पॅरेंट्सला विचारलं जातं. ओके. विच इम्पॉर्टंट डिसिजन्स वेर मेड ऍट दिस मीटिंग. मग या सभेत कोणते महत्वाचे निर्णय झाले? मुलांच्या परीक्षेबद्दल मोठमोठे निर्णय घेतले जातात. डिड युअर फ्रेंड्स पॅरेंट्स ऑल अटेंड दिस मीटिंग. मग तुमच्या मित्र-मैत्रिणींचे सगळे पालक ही सभा अटेंड करतात का? सगळा Yes. ओके. बघा. अ स्कूल हॅव अ पॅरेंट टीचर असोसिएशन अँड अ माता पालक संघ. प्रत्येक स्कूलचं एक पॅरेंट टीचर असोसिएशन म्हणजे पीटीए एक कमिटी असते. ओके. ज्यामध्ये काही विद्यार्थ्यांचे काही पालक आणि काही टीचर यांना निवडलं जातं आणि ते एक पॅरेंट टीचर असोसिएशन तयार करतात.
या असोसिएशन मार्फत मुलांना स्कूल पासून काही काही बदल हवे असतील तर पालक सभेमध्ये त्या गोष्टी मांडू शकतात. त्यावर योग्य तो निर्णय घेतला जातो आणि त्याप्रमाणे बदल केला जातो. जर तो बदल करणं गरजेचं असेल तर, गरजेचं नसेल तर ती गोष्ट तशीच ठेवली जाते. बघा, ऑल schools have a parent teacher association and माता पालक संघ. They bring about a dialogue between parent and teacher. Parents can help in various activities of school. The school respects all parents alike. You must also inform our parents about happening in the school. We learn with the help of both teachers and parents. Their interactions are to our benefit. मग तुमच्या शाळेमध्ये काय होतं, काय नाही, कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला चेंजेस हवे असतील तर तुम्ही सुद्धा तुमच्या पालकांशी त्याबद्दल बोललं पाहिजे. मग तुमचे पालक जे पीटीए मेंबर असतील त्यांना सांगतील आणि ते पीटीए मेंबर तुमच्या टीचर्सला सांगतील आणि त्यानुसार आपण शाळेच्या फायद्याची गोष्ट, तुमच्या फायद्याची गोष्ट घडवून आणू शकतो. ओके. ऑलवेज रिमेंबर एज्युकेशन इज अ फंडामेंटल राईट ऑफ एव्हरी चाइल्ड. शिक्षण हा प्रत्येक मुला-मुलींचा मूलभूत हक्क आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. सी, पॅरेंट्स पार्टिसिपेशन. अ पॅरेंट टीचेस म्युझिक. असाही सहभाग घेऊ शकतात तुमचे पालक. विद्यार्थ्यांना संगीत शिकवतात. ज्यांच्या एखाद्या पालकाला खूप छान संगीत येते ते विद्यार्थ्यांना संगीत शिकवू शकतात. अ पॅरेंट कंडक्ट्स अ ड्रिल. इथे ड्रिल चालू आहे बघा, कवायत शिकवताना एक पालक दाखवलेला आहे. ओके. सो व्हॉट वी हॅव लर्न, काय शिकलो आपण? वी मस्ट यूज पब्लिक सर्व्हिसेस अँड फॅसिलिटीज रिस्पॉन्सिबली. सार्वजनिक सेवा सुविधांचा आपण जबाबदारीने वापर केला पाहिजे. स्कूल्स लेंड अ हँड इन डेव्हलपमेंट ऑफ कम्युनिटी. शाळा समाजाच्या प्रगतीत भर घालते. एव्हरी चाइल्ड हॅज द राईट टू गो टू स्कूल अँड लर्न. शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुला-मुलींचा हक्क आहे. ओके. अंडरस्टूड दिस वन? समजलं सगळ्यांना? फिफ्थ स्टँडर्ड Yes, teacher. लेसन समजला? डू वन थिंग. येस टीचर. आता काय करायचं? प्रश्न पहिला रिकाम्या जागा भरा आहे, फिल इन द ब्लँक्स आहे, आणि प्रश्न दुसरा आन्सर इन वन सेंटेन्स आहे, एका वाक्यात उत्तरे द्या. उत्तरे पहिल्यांदा शोधा. शोधा आणि कंप्लीट झालं सर्चिंग की मला सांगा, मी तुम्हाला विचारेन आणि त्यानंतर तुम्ही होमवर्कला ती लिहू शकता. ओके. अंडरस्टूड? येस टीचर. ओके. सर्चिंग कंप्लीट झाल्यावर मला सांगा. आय विल आस्क यू द क्वेश्चन्स. ओके. चला. सिक्स स्टँडर्ड, लेट्स स्टार्ट विथ यू. ओके. सबस्टेन्सेस इन सराउंडिंग अँड देअर स्टेट्स अँड प्रॉपर्टीज. तुमच्या आजूबाजूला जे पदार्थ आहेत त्यांच्या अवस्था आणि गुणधर्म हा लेसन आपण स्टार्ट केला होता. ओके. यामध्ये आपण सॉलिड्स, लिक्विड्स आणि गॅसेस यांचे जे काही प्रॉपर्टीज आहेत त्या शिकलो होतो. ओके. तर आज आपण सुरुवात करूया. नेक्स्ट दॅट इज हीट अँड चेंज ऑफ फिजिकल स्टेट. म्हणजेच उष्णता आणि उष्णतेमुळे बदलणारी पदार्थाची अवस्था. ओके. सो आपल्याला माहिती आहे की सॉलिड हीट केल्यावर लिक्विड होतात आणि थंड केल्यावर त्याच्यातली हीट काढून घेतल्यावर ते परत लिक्विड मधून सॉलिड होतात. जसं मेणबत्तीचा आपण विचार केला होता. मेणबत्ती हीट केल्यावर लिक्विड होते, तिचं मेण होतं आणि मेण परत थंड केल्यावर त्याची पुन्हा मेणबत्ती होते. ऑन द अदर हँड लिक्विड, जर आपण लिक्विड हीट केले तर ते गॅस फॉर्म मध्ये होतात. पाणी आपण खूप उकळवलं तर त्याच्या वाफा तयार होतात आणि जर त्या वाफांना थंड केलं तर पुन्हा पाण्याचे ड्रॉपलेट्स मिळतात. म्हणजे गॅसला थंड केलं तर आपल्याला पुन्हा लिक्विड मिळतं. सो सॉलिड ऑन हीटिंग गिव्स लिक्विड
And liquids on heating gives gases. Gases on cooling gives liquid, and liquids on cooling gives solids. Okay. So you have learned that change in the physical state of substance is an effect of the amount of heat in it. On gaining heat, the substance changes from solid to liquid and liquid to gases. म्हणजे आपण शिकलोय की कोणत्याही पदार्थाची जेव्हा अवस्था होते तेव्हा अवस्थांतर हा म्हणजे उष्णतेचा परिणाम आहे. जर उष्णता मिळाली तर स्थायूचं द्रव होतं, द्रवाचं वायू होतं. आणि जेव्हा उष्णता आपण काढून घेतो, पदार्थ थंड होत जातो, तेव्हा उष्णता कमी होते. मग वायूचं द्रवात आणि द्रवाचं पुन्हा स्थायूत रूपांतर होतं. हे क्लिअर झालंय सगळ्यांना? या ज्या पिंक बॉक्स मध्ये जे दिलंय चेंज ऑफ स्टेट हिटिंग आणि विदाउट हिटिंग ऑन कूलिंग ऑन हिटिंग अँड येस ऑन मॅम. कूलिंग सगळ्यांना क्लिअर आहे? ओके मॅम. ओके. कॅन यू टेल डज वॉटर चेंज इंटू वेपर द मोमेंट वी प्लेस द वेसल ऑन स्टोव? आपण पाण्यानं भरलेलं भांडं शेगडीवर ठेवल्या ठेवल्या त्याची वाफ होते का? नो. नो. डज वॉटर केप्ट इन फ्रीज चेंज ॲट वन्स इंटू आईस? पाण्याचा ग्लास जर तुम्ही फ्रीज मध्ये ठेवला लगेच बर्फ बनेल का त्याचा ठेवल्या ठेवल्या? नो. नो. A specific amount of heat must be gained or lost before the state of substance can change. तुमच्या पदार्थाची अवस्था बदलण्यासाठी एक विशिष्ट प्रमाणात त्याला उष्णता द्यावी तरी लागते किंवा त्यातून काढून तरी घ्यावी लागते. The change in physical state is determined by how hot the substance becomes on gaining heat or how cold it on losing heat. पदार्थाला उष्णता दिल्यावर तो किती गरम होतो आणि उष्णता काढून घेतल्यावर तो किती थंड होतो यावरच त्याचं अवस्थांतर अवलंबून असतं. हाऊ डू वी टेल हाऊ हॉट ऑर कोल्ड सबस्टन्स इज? पदार्थ किती गरम आहे किंवा किती थंड आहे हे कसं समजतं? कशाचा वापर करता तुम्ही? नॉर्मली पाणी असेल तर आपण हात घालून बघतो, पण प्रत्येक गोष्टीमध्ये आपण हात नाही घालू शकत ना, आपल्याला भाजू शकतं, राईट? मग कशाचा वापर करणार तुम्ही? तापाला तर मोजण्यासाठी काय वापरता? थर्मामीटर. थर्मोमीटर. येस. मग लॅबोरेटरीमध्ये पण आपण थर्मोमीटरच वापरतो. हे असे ग्लासचे थर्मोमीटर्स असतात. ज्यांचा वापर लॅबोरेटरीमध्ये वेगवेगळ्या जे केमिकल्स व्हॉट एव्हर वी हॅव यूज इन सबस्टन्सेस आपण वापरतो त्याचे टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी किंवा मोजण्यासाठी होतो. बघा, द टेम्परेचर अँड द थर्मोमीटर, तापमान आणि तापमापी. When a substance gets heat, it becomes warm and then hot. We put our hand on finger in the water to judge how hot it is. But that is not an accurate measure. Besides, if the substance is very hot, we could get scalded. बघा, पदार्थाला उष्णता मिळाली की तो गरम होतो म्हणजे तापतो. पाणी किती तापलं याचा अंदाज घेण्यासाठी आपण हात बुडवू शकतो, पण प्रत्येक पदार्थ आपण हाताला चटका लावून त्याचं तापमान नाही मोजू शकत, राईट? सो थर्मोमीटर इज यूज टू मेजर टेम्परेचर. म्हणून तापमान मोजण्यासाठी आपण तापमापी वापरतो. डिग्री सेल्सिअस इज अ युनिट ऑफ मेजरिंग टेम्परेचर. आपण अंश सेल्सिअस हे एकक वापरतो तापमान मोजण्यासाठी. देर आर सेव्हरल टाइप्स ऑफ थर्मोमीटर्स अवेलेबल. मग हे तापमाप्या वेगवेगळ्या प्रकारचे असतात. नावडेज डिजिटल थर्मोमीटर्स आर फ्रिक्वेंटली यूज. पण आता सध्या डिजिटल तापमापीचा जास्त वापर केला जातो. ही बघा इथे आहे. ओके, त्यामध्ये टेम्परेचर लगेच दिसतं. आता एक तुम्हाला ऍक्टिव्हिटी आहे. टेक अ थर्मोमीटर फ्रॉम अ लॅबोरेटरी. द बल्ब ॲट इट्स लोअर एंड इज फिल्ड विथ मर्क्युरी. जर तुम्ही प्रयोगशाळेतील तापमापी घेतली तर हे खालचं एंड आहे ना, ते मर्क्युरीने भरलेलं असतं. पारा असतो त्या फुग्यामध्ये. द मर्क्युरी रायझेस टू अ सर्टन लेवल इन द कॅपिलरी ट्यूब अबाव द बल्ब. मग जेव्हा आपण एखाद्या गरम पदार्थामध्ये किंवा कोणत्याही पदार्थात जेव्हा आपण तापमान मोजतो तेव्हा हा पारा फुग्यावरील जी नळी आहे तिथे काही अंतरापर्यंत चढलेला असतो. ओके, सो यू विल सी अ स्केल नेक्स्ट टू द मर्क्युरी कॉलम. या मर्क्युरी कॉलमच्या बाजूला छोट्या छोट्या अक्षरांमध्ये स्केल लिहिलेली असते. इथे बघा दिसते तुम्हाला स्केल नंबर्स लिहिलेले आहेत. ओके, सो reading the figure near the level of mercury tells us temperature of air around the bulb of the thermometer. मग जर आपण
पाऱ्याच्या पाती शेजारी संख्या वाचली तर फुग्याच्या भोवतालचं हवेचं तापमान आपल्याला समजतं. Hold the thermometer in water so that the bulb is completely immersed in water and read the temperature of water. आता हा तापमापीचा फुगा पूर्णपणे पाण्यात बुडेल अशा पद्धतीने तापमापी धरायची आणि पाण्याचं तापमान नोंदवायचं. कसं नोंदवणार? जो मर्क्युरी आहे तो थोडा वर जाईल आणि एखाद्या पॉइंटला जाऊन थांबेल. मग तो ज्या पॉइंटला जाऊन थांबलाय तेवढं तुमच्या पदार्थाचं तापमान आहे हे समजा. ओके. Repeat the activity taking some hot water in one vessel, cold water or ice in another. Note the temperature. मग जर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने जसं एका भांड्यात गरम पाणी घेतलं, एका भांड्यात थंड पाणी, एका भांड्यात बर्फ घेतला, सगळ्यांचं आपण तापमान मोजायचं आहे. मोस्टली उकळत्या पाण्याचं 100 डिग्री असतं. फ्रीजिंग वॉटर 0 डिग्री असतं. एअर रात्रीची हवा विंटर नाईट थंडीच्या रात्रीची हिवाळ्याच्या रात्रीची हवा 15 डिग्री पेक्षा कमी असते. समर आफ्टरनून उन्हाळ्यातील दुपारची हवा ही 35 डिग्री पेक्षा जास्त असते. इनसाइड अ फ्रीज मधलं तापमान 5 डिग्री पेक्षा कमी असतं. इनसाइड द फ्रीजर मध्ये -18 डिग्री असतं. -18 डिग्री असतं. आणि आपल्या बॉडीचं टेम्परेचर अप्रॉक्सिमेटली 37 डिग्री असतं. समजलं सगळ्यांना? अंडरस्टूड टिल हियर? येस. ओके. कनिष कॅमेरा बंद कर तुझा. ना बॉइलिंग म्हणजे उत्कलन. वॉटर इज कंटिन्युअसली इव्हापोरेटिंग. आपल्याला माहिती आहे पाण्याचं सतत बाष्पीभवन होतं म्हणून समुद्राच्या पाण्याची वाफ होऊन पाऊस पडत असतो. बरोबर. वी नो दॅट वॉटर स्पिल्ड ऑन द फ्लोर ड्रायज अप स्लोली ॲज इट्स ओन. फरशीवर सांडलेलं पाणी पण हळूहळू आपोआप वाळतं. बरोबर. दिस इव्हॅपोरेशन ऑकर्स फ्रॉम द सरफेस ऑफ द वॉटर. आणि हे बाष्पीभवन सतत पाण्याच्या पृष्ठभागावरून होत असतं. देन व्हॉट हॅपन्स व्हेन वॉटर बॉइल्स? मग पाणी उकळतं तेव्हा काय होतं पहा. ॲज द वॉटर गेट्स हीटेड इट्स टेम्परेचर इन्क्रीजेस अँड इट्स इव्हॅपोरेट्स ॲज फास्टर रेट. पण जसं पाणी उकळत जातं तसं त्याचं तापमान खूप वाढतं आणि बाष्पीभवन अधिक जलद गतीने होतं. When water kept on a stove attains a particular temperature or level of heat, then evaporation takes place in all parts of body of water. Then we see water bubbles rising at faster and faster rates to the surface and steam mixing in the air. This is called boiling of water or ebullition. आता शेगडीवर जेव्हा आपण पाणी ठेवतो तेव्हा त्या पाण्याने जेव्हा ते पाणी उष्णतेची एखादी विशिष्ट पातळी गाठतं तेव्हा त्या पातेल्यातील सर्व भागातून पाण्याचे बाष्पीभवन व्हायला सुरुवात होते. ओके. पहिल्यांदा वाफेचे बुडबुडे दिसतात आणि नंतर ती वाफ हवेत मिसळते. यालाच पाण्याचे उत्कलन किंवा बॉइलिंग ऑफ वॉटर इब्युलेशन किंवा उकळणे असं म्हणतात. ॲट सी लेवल pure water boils at 100 degrees Celsius. This is the boiling point of water. When water vapor cools, it is converted into water again. This process is called condensation. शुद्ध पाण्याचं समुद्र सपाटीला 100°C या तापमानाला उत्कलन होतं म्हणजे पाणी उकळतं. हाच पाण्याचा उत्कलनांक होय. ओके. इट इज अ बॉइलिंग पॉइंट ऑफ वॉटर. पाण्याची वाफ थंड झाली की एका तापमानाला वाफेचं पुन्हा पाणी होतं. याच क्रियेला संघनन म्हणजे कंडेन्सेशन असं म्हणतात. कंडेन्सेशन ऑफ स्टीम also takes place at 100 degrees Celsius. It means that the boiling point and condensation point of water are one and the same. म्हणजेच वाफेचं संघनन देखील 100 डिग्री अंशालाच होतं. म्हणजे पाण्याचा उत्कलनांक आणि संघनन बिंदू हा एकच आहे. दॅट इज boiling point and condensation of point is same, that is 100 degrees Celsius. Okay. बॉइलिंग ची प्रोसेस दाखवले बघा. पहिल्यांदा 20 डिग्री मग 50 डिग्रीला पाण्यात बुडबुडे यायला सुरुवात झाली. 100 डिग्रीला त्याची वाफ व्हायला सुरुवात झाली. ओके. टेक सम वॉटर ऍक्टिव्हिटी आहे. Take some water in a beaker and place a thermometer in it. Heat the beaker on a spirit lamp
Note the boiling point of water. Repeat the activity adding salt or sugar to the water and note the boiling point again. What do you infer from it? एका चंचुपात्रात थोडं पाणी घ्यायचंय, त्यात तापमापी ठेवायची. आता चंचुपात्राला स्पिरिटच्या दिव्याने उष्णता द्यायची. पाण्याचा उत्कलन बिंदू किती हे तापमानाला त्याची नोंद करायची. मग मीठ आणि साखर टाकून पण किती आहे ते नोंद करायचे. ओके, हे तुम्ही तुमच्या लॅबोरेटरीमध्ये टेस्ट करू शकता. सो व्हाईल गेनिंग हीट, उष्णता मिळत असताना सॉलिड मेल्ट होतात, लिक्विड बॉईल होतात आणि गॅस वेपर स्थायूंचं विलयन होतं आणि ते द्रव अवस्थेत होतात, द्रवांचं उत्कलन होतं आणि ते वायू अवस्थेत जातात. वाईल लुझिंग हीट, उष्णता कमी होत असताना सॉलिड्स सॉरी मग आपण इथून गॅस वेपर पासून सुरुवात करूया. कंडेन्सेशन, कंडेन्स होऊन लिक्विड मध्ये कन्वर्ट होतात आणि लिक्विड फ्रीज होऊन सॉलिड होतात. उष्णता काढून घेतल्यावर वायूंचं संघनन होतं आणि द्रवामध्ये रूपांतर होतं, द्रव गोठतात आणि स्थायूमध्ये रूपांतर होतं. ओके, अंडरस्टूड टिल हिअर एव्हरीवन? सगळ्यांना समजतंय ना नक्की? 6th स्टँडर्ड आय एम टॉकिंग टू यू. यस टीचर. ओके. फ्रीजिंग, फ्रीजिंग म्हणजे काय सांगा? काय होतं फ्रीजिंगच्या स्टेजमध्ये? लिक्विड, सॉलिड की गॅशियस, स्थायू, द्रव की वायू? फ्रीज होतो म्हणजे कुठल्या अवस्थेत जातो पदार्थ? आईस, येस, सॉलिड. The water kept in a fridge or on ice becomes cooler and cooler. That is, its temperature falls. जेव्हा आपण फ्रीज मध्ये किंवा बर्फावर पाणी ठेवतो तेव्हा ते थंड होत जातं आणि हळूहळू त्याचं तापमान कमी कमी होत जातं. At a certain temperature, water does not get any cooler but starts freezing and form ice. पण एक ठराविक तापमानाला पाणी थंड न होता त्याचं बर्फ बनायला सुरुवात होतं, म्हणजे ते पाणी गोठू लागतं. The temperature at which this happens is called the freezing point of water. मग ज्या तापमानावर हे घडते त्याला त्या पाण्याचा फ्रीजिंग पॉइंट म्हणजे गोठण बिंदू म्हणतात. The temperature of a substance can fall below 0 degree Celsius. Example, the temperature of air in freezer of a refrigerator is around -18 degree Celsius and it is read as -18 degree Celsius. बघा, मग पदार्थाचं तापमान शून्यहून अधिक कमी देखील होऊ शकतं. उदाहरणार्थ फ्रीजच्या फ्रीझर मधलं हवेचं तापमान -18 डिग्री सेल्सिअस इतकं असतं. ओके, while when ice gets heat it starts melting on changing into liquid state again. पण जर तुम्ही बर्फाला गरम केलं तर तो वितळू लागेल आणि त्याचं पुन्हा द्रवात रूपांतर होईल. ओके, ice melts at 0 degree Celsius. It means that the freezing point and melting point of water are on and the same. मग बर्फाचं विलयन देखील 0 डिग्री सेल्सिअसला होतं, म्हणजे पाण्याचा गोठण बिंदू आणि विलय बिंदू हे सारखेच आहेत. Each substance has a specific boiling point which is also its condensation point. प्रत्येक पदार्थाचा स्वतःचा एक विशिष्ट असा उत्कलन बिंदू असतो आणि तोच त्याचा संघनन बिंदू देखील असतो. Each substance has a specific melting point which is same as its freezing point. प्रत्येक पदार्थाचा एक विशिष्ट गोठण बिंदू असतो आणि तोच त्याचा विलय बिंदू देखील असतो. ओके, नाव the temperature at which a substance boils while heating is the same as the temperature at which it condenses when it is cooled. म्हणजे पदार्थ गरम होताना ज्या तापमानाला तो उकळतो त्याच तापमानाला त्याचं संघनन देखील होतं, कंडेन्सेशन देखील त्याच तापमानाला होतं. Similarly, the temperature at which a substance freezes while cooling is the same as the temperature at which it melts when it is heated. म्हणजेच पदार्थ थंड होताना ज्या तापमानाला तो गोठतो त्याच तापमानाला गरम होताना तो वितळत असतो. ओके, इथे काही एक्झाम्पल्स दिलेत बघा.
व्हेरियस युजेस ऑफ चेंजेस इन फिजिकल स्टेट. अवस्थांतराचे विविध उपयोग करता येतात. कसे? कॅन्डल्स आर मेड बाय मेल्टिंग पॅराफिन वॅक्स. पॅराफिन वॅक्स वितळून मेणबत्त्या बनवता येतात. सॉलिड कार्बन डायऑक्साइड that is dry ice is used to make ice cream and to keep it frozen. गोठवलेला कार्बन डायऑक्साइड म्हणजे शुष्क बर्फ हा आईस्क्रीम तयार करताना आणि ती थंड ठेवण्यासाठी वापरला जातो. लिक्विड नायट्रोजन इज युज्ड इन अॅनिमल हजबंड्री. द्रवरूप नायट्रोजनचा उपयोग पशूंचे रेत टिकवून ठेवण्यासाठी आणि रक्तपेशी टिकवून ठेवण्यासाठी होतो. सँड दॅट इज सिलिका इज मेल्टेड टू मेक ग्लास. वाळू वितळवून काच बनवली जाते. मेटल्स लाईक गोल्ड अँड सिल्वर आर मेल्टेड टू मेक ऑर्नामेंट्स. सोने चांदी हे वितळवून हे धातू वितळवून त्यांचे दागिने बनवले जातात. आयर्न इज मेल्टेड टू मेक टूल्स. अवजारे बनवण्यासाठी लोखंड वितळवले जाते. ओके एव्हरीवन, हॅव यू अंडरस्टूड टिल हिअर? सगळ्यांना नक्की इथपर्यंत सगळं समजलंय? येस Yes, मॅम. yes. काही डाऊट कोणाला? नो. No. ओके ओके. Again, some activity. Take some sand in a crucible. Put a few iodine crystals on it. Place the crucible on a tripod to heat it. Block the stem of the funnel with a cotton plug and place it inverted over the crucible. Light the burner and heat the mixture in the crucible. Observe the changes. एक बशी घ्यायची आहे, त्यामध्ये थोडी वाळू टाकायची, त्यामध्ये आयोडीनचे खडे ठेवायचे, बशी बर्नरवर ठेवायची, इथे दाखवलंय बघा तुम्हाला, आणि त्याच्यावर एक काचेचं असं एक फनेल असेल ते उपडं ठेवायचं आणि त्याचं तोंड कापसाच्या तोंडाने बोळ्याने बंद करायचं. इथे दाखवलंय बघा, कॉटन प्लग लावलाय. स्पिरिटचा दिवा किंवा बर्नर पेटवायचा आणि आयोडीनला काही वेळ उष्णता द्यायची. उष्णता मिळाल्याने आयोडीनचं काय होईल? प्रत्यक्ष बघा, ऍक्च्युअल पार्टिकल ऑफ आयोडीन सीन ड्युरिंग द एक्सपेरिमेंट इन द लॅबोरेटरी. असं चित्र दिसतंय तुम्हाला यामध्ये. प्रयोगशाळेमध्ये अशा प्रकारचे आयोडीनचे कण दिसून आलेले आहे. ओके, बघा काय होतं, का झालं हे? व्हाय डज दिस हॅपन? सी, सब्लिमेशन, संप्लवन. आयोडीन क्रिस्टल डू नॉट मेल्ट ऑन हीटिंग बट चेंज डायरेक्टली टू गॅशियस स्टेट. उष्णता मिळाल्यावर स्थायूचं द्रवात रूपांतर होतं, द्रवाला उष्णता दिल्यावर त्याचा वायू होतो. पण आयोडीनचे स्थायू रूप खडे कधीच वितळत नाहीत, ते लिक्विड नाही होत, थेट वायूमध्ये त्यांचं रूपांतर होतं. डायरेक्टली दे आर कन्वर्टेड टू गॅशियस स्टेट. When the fumes of iodine heat the wall of funnel, they cool to form solid crystal of iodine and stick to the funnel wall. मग जेव्हा आयोडीनचे कण हे फनेलच्या पृष्ठभागावर आदळतात तेव्हा ते पुन्हा थंड होतात आणि तिथे सॉलिड होऊन काचेला चिकटून राहतात, इथे दाखवल्याप्रमाणे. Thus on heating, iodine does not melt and change to a liquid but directly changes to a gaseous state. म्हणूनच उष्णता मिळून देखील स्थायीरूप आयोडीनचं द्रवात रूपांतर न होता डायरेक्ट वायूत रूपांतर होतं. The change of solid substance directly into gas or vapor without first changing into liquid is called sublimation. म्हणूनच जे काही स्थायीरूप पदार्थांचा द्रव न होता थेट वायूमध्ये रूपांतर होणे या अवस्थांतराला सब्लिमेशन म्हणजे संप्लवन असं म्हणतात. म्हणजे बघा, an opening of a camphor box, it smells spreads all around. आपण जर कापराची डबी उघडली तर लगेच कापराचा वास येतो का? कारण कॅम्फर, कापूर पण असा सबस्टन्स आहे ज्याचं सब्लिमेशन होतं, संप्लवन होतं. कापूर वितळवला तर तो डायरेक्ट त्याचं लिक्विड न होता त्याचं वायूमध्ये रूपांतर होतं. म्हणून आपण गणपतीत आरती करताना कापूर वापरतो. त्या कापराचं पाणी होताना पाहिलंय का तुम्ही? डायरेक्टली त्याला आपण हीट करतो तेव्हा त्याचं गॅसेस येस. वायूत रूपांतर होतं. ओके ओके. नेक्स्ट आय थिंक तो हीट. ओके, आता हीटचा पार्ट तुमचा संपलेला आहे. नेक्स्ट तुम्हाला वेगवेगळे स्टेट्स आणि प्रॉपर्टीज आहेत, हार्डनेस वगैरे,
ते आपण नेक्स्ट लेक्चरला पाहूया, कारण हे खूप जास्त होईल जर मी आजच्याच लेक्चरमध्ये घेतलं तर. ओके, तर काही क्वेश्चन आन्सर्स मार्क करून घ्या. ओके, सांगा मला. हु एम आय? हु एम आय? हा, कोण आहे मी? आय एम फाउंड इन थर्मामीटर. आय मेजर युअर टेम्परेचर. मी तुमचा ताप मोजतो आणि तापमापित असतो. कोण आहे मी? आता सांगितलं, मी आता शिकवलं. काय असतं त्याच्यात? कोणता धातू असतो थर्मामीटर मध्ये? सांगा. मर्क्युरी असतो ना, पारा. येस, आठवलं का सगळ्यांना? आता मी थर्मामीटर दाखवलं तेव्हा सांगितलं ना, त्याच्या बुडाची बल्ब मध्ये मर्क्युरी असतो, पारा असतो. सेकंड आहे, आय मेक थिंग्स हॉट ऑर कोल्ड. माझ्याशिवाय गरम नाही, थंड नाही. सांगा. टीचर आवाज ब्रेक होतोय. सगळ्यांना माझा आवाज क्लिअर येतोय? यस टीचर. येस ओके, टीचर. आन्सर सांगा. आन्सर सांगा. हीट. येस, हीट, उष्णता. आय हॅव नो शेप्स व्हॉटसोएव्हर. काही होऊ द्या, पण मला आकार येत नाही. लिक्विड अँड गॅस. लिक्विडला आपण कशात टाकलं की त्याचा तो आकार घेऊ शकतो, पण गॅस नाही घेऊ शकत. त्यामुळे गॅस, हवा. ओके, वायू, सॉरी, गॅस, वायू. आय डिझॉल्व्ह इन वॉटर बट नॉट इन केरोसिन. ओके, आय थिंक हा आपला पार्ट झाला नाहीये. येस, ओके, फाईन. ओके, मग हा क्वेश्चन तुम्ही आता लिहू शकता तुमच्या नोटबुक मध्ये. हु एम आय? ओके, त्याचे 3 क्वेश्चन लिहायचे आहेत. ओके, स्टँडर्ड 6 समजलंय? येस मॅम. ओके, 5th स्टँडर्ड आन्सर शोधले? येस टीचर. 5th स्टँडर्ड, लेट मी नो इन द चॅट बॉक्स एव्हरीवन. सगळ्यांना आन्सर्स मिळाले? शॅल आय आस्क यू? कार्तिक, स्नेहा? यस टीचर. चलिए, माईक बंद ठेवा सगळ्यांनी. वी मस्ट यू फिल इन द ब्लँक्स. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. वी मस्ट यूज फॅसिलिटीज डॅश डॅश. सुविधांचा वापर आपण टिंब केला पाहिजे. रिस्पॉन्सिबिलिटी. मी हँड रेस करायचा आहे. मी सांगितलं का कोणी माईक ऑन करून सांगा म्हणून? रेज युअर हँड. चला, रेज युअर हँड. येस रिद्धी. रिस्पॉन्सिबिलिटी. रिस्पॉन्सिबिलिटी. LY. स्नेहा, LY. जबाबदारीने. द स्कूल इज अवर डॅश डॅश आउटसाइड अवर हाऊस. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंब असते.
Chalo, raise your hand for this. Yes, Riddhi. Words. World. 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 Yes. जग. आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे जग असते. द डॅश डॅश हॅज अ रोल इन द डेव्हलपमेंट ऑफ स्कूल. शाळेच्या जडणघडणीत टिंबटिंबचा वाटा असतो. टीचर हा वाला नाही भेटला. किसको मिला है? Society. It must be society. Let's see. I will find out for you. मला भेटला. हाँ काय है? आंसर बताइए स्नेहा. कम्युनिटी. ओके, टीचर कम्युनिटी. समाज. रिद्धी कम्युनिटी. हा, शाळेच्या जडणघडणीत समाजाचा वाटा असतो. द कम्युनिटी हॅज अ रोल इन डेव्हलपमेंट ऑफ स्कूल. आन्सर इट वन सेंटेन्स. विच आर द इम्पॉर्टंट पब्लिक सर्व्हिसेस. महत्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या? चला, हे तर सगळ्यांनाच माहिती पाहिजे. आपण सुरुवातीलाच शिकलो या. पटापट. येस रिद्धी. We all use public services and facility, water सप्लाय. supply, इलेक्ट्रिसिटी. electricity supply, health सर्व्हिसेस. health services, education एज्युकेशन education अँड ट्रान्सपोर्ट. ओके. and ट्रान्सपोर्ट. पाणी पुरवठा, वीज पुरवठा, आरोग्य सेवा, शिक्षण आणि वाहतूक. व्हॉट राईट डज इच चाइल्ड हॅव? व्हॉट राईट डज इच चाइल्ड हॅव? येस स्नेहा. प्रत्येक मुला मुलींचा कोणता हक्क आहे? every children has the right to एज्युकेशन. education. ओके. नेक्स्ट दोन आहेत ते तुम्ही फाइंड आउट करा आणि होमवर्कला लिहा. ओके. येस. लेसन Teacher. समजलाय. 5th आणि 6th स्टँडर्ड. कोणाला काही डाऊट? एनीवन हॅज एनी डाऊट? स्टँडर्ड 5th and 6th. No teacher. No teacher. Okay. So we are going to stop over here for today. You all can leave. Next lecture we will be continuing with the same. Okay. Bye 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 teacher. everyone. Bye teacher. Bye. Bye teacher. Bye bye. Bye teacher.